माझा आणखी एक प्रश्न तुम्हाला आहे. हा प्रश्न फार आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे की घरातली एक महिला आहे, तिला खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. त्या सगळ्या प्रॉब्लेमला ओव्हरकम करून घर पूर्ण 24 तास तिचंच, सगळ्या जबाबदाऱ्या तिच्याच, आणि एंड ऑफ द पॉइंट असं असतं की तू घरात काय करतेस, तुझं योगदान काय, हे असे काउंटर क्वेश्चन तिला केले जातात. तर अशा महिलांना रियांश मध्ये कशी ऑपॉर्च्युनिटी आहे? तुम्हाला काय वाटतं की या महिलांनी रियांश मध्ये यावं आणि कशा प्रकारे त्यांची ग्रोथ होईल? बघा मैत्रिणींनो, आज तुम्ही साधं घरामध्ये काही करायचं म्हटलं ना, घरात बसून, तरी तुम्हाला बोलणारे आहेत. म्हणजे साधी भाजी पोळी जरी बनवली ना, तरी तुम्हाला नावं ठेवणारी लोक आहेतच. आणि सुरुवात तुमच्या घरापासूनच आहे. आणि जर ते तुम्हाला तोडायचं असेल, तुम्हाला स्वतःसाठी स्टँड घेणं आहे, तुम्हाला स्वतःसाठी उभं राहणं आहे. आणि जर यासोबत तुम्ही जर स्टँड घेतलं तर रियांश नक्कीच तुमच्या सोबत असणार आहे. आणि रियांश तुमच्या आयुष्यात आल्यानंतर ही जी काही बोलणार आहेत, घरातले असो, बाहेरचे असो, जवळचे असो, लांबचे असो, सगळे त्यांची तोंड आपोआप बंद होतात जेव्हा तुम्हाला रियांशच्या मार्फत सक्सेस मिळतं.